काय करतोय आदित्य? होमवर्क. अरे शूट नको करत आहोत. माझाच व्हिडिओ बघतोय, माझा व्हिडिओ करण्याआधी. वाव. हॅलो, तर कोण आहे आज माझ्यासोबत? अरे बापरे. तर आज माझ्यासोबत आदित्य आहे आणि आदित्य माझा मेकअप करणार आहे. सो बघूयात आता काय मेकअप करतोय तो माझा. झालंय ना तुझं मस्त करून? नर्वस आहे मी. चल स्टार्ट करू. तू सगळे व्हिडिओ बघितलेत ना माझे? हो, लाईक पण केलेत. प्रोडक्ट यात काढून ठेवले. सो तू ह्यातनं सिलेक्ट करायचे की पहिले काय यूज करायचे. प्रोडक्ट दिसून येत नाही. ओके, दिसत आहेत ना आता. सो मी प्रोडक्ट काढून ठेवले. तू ह्यातनं सिक्वेन्स वाईज माझा मेकअप करायचा आहे. तर मी सांगणार नाही तुला कुठला प्रोडक्ट पहिले यूज करायचा आहे आणि मी तुला अजिबात हेल्प करणार नाही. जर तू माझे व्हिडिओ बघितले असतील मन लावून तर तुला कळणार आहे की आधी काय लावायचे. चलो, फर्स्ट थिंग आपण काय आहे मॉइश्चरायझरने स्टार्ट करूया. हात पहिले छान असे धुवून घेतलेत. हो का? कालच. किती गार आहेस यार तू. मला हे ऑकवर्ड सिटिंग जरा अशी. मी मांडी घालून बसू का? फर्स्ट मॉइश्चरायझर. माझा ब्युटिशियन. चांगलं एकदम मसाज करून घ्यायची. मसाज मसाजच काय करतोय? हा, ओके. केस मागा टाक. अबे काय करतोयस? करतो. तुला सांगतोय मी कसं करायचं ते. हा. ओके. सेकंड आहे फेस प्रायमर बाय नायका. वाव, Face तुला लक्षात आहे. एक असं पिंच घ्यायचं. हो माय गॉड. मग ते का रे लावतोय आपण हे आदित्य? दॅट्स अ सिक्रेट. त्याला होतो करत आपण. मेकअपच्या आधी बेस स्मूथ करण्यासाठी लावतोय. अच्छा, मेकअपच्या आधी बेस स्मूथ करण्यासाठी लावतो. थर्ड स्टेप आहे स्विस ब्युटीचं HD कन्सिलर पेन. कुठून ते नाही. तोडशील रे माझ्या गोष्टी, तोडशील रे. नाही नाही इकडून. कसं निघते? खालनं फिरवलं की मग प्रोडक्ट येईल बाहेर. खालनं फिरवलं की हा. कुठे ते? आलं ओ, थोडंच. दिस इज काइंड ऑफ कूल. वाव, तुला माहितीये कुठं लावायचे? आणि मग कन्सिलरचा अर्थच कन्सील करायचं आहे ना. हा, पण काय कन्सील करतो एक्झॅक्टली? आपले गड्डे बिड्डे. आय थिंक एवढं एक पंच बस. बस की. बस बस बस. वेट. आता त्यानंतर स्पंज आहे जो मी साफ करून घेतलाय. त्यांनी डॅप करायचं. डॅप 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 डॅप. नेक्स्ट कम्स फाउंडेशन. हे लावायचं कसं हे माहीत नाही मला. कसं लावायचं? असं बोटावर घे, असं लाव, छोटे छोटे डॉट्स लाव सगळीकडे. बस एवढं? सो एक मार्क गेलेला आहे ना तुझा. अबे, नाही, ही मेन स्टेप आहे. तुझे 10 मार्क गेले तिकडे. ही मेन स्टेप आहे? हो, मग काय. ठीक आहे ना, लावण्याची पद्धत तर ओके आहे ना. मग आता हे काय करायचं? स्पंजच करायचं. हा, ब्लेंड कर आता हळूहळू. ब्लेंड ॲज इन डॅप कर ना जागी. थोडंसं साईड साईडला करत जा, स्प्रेड करत जा. ओ, मला वाटते माझ्याकडे एक आजचा पाहिजे होतं बघायला. नको, फायनलच बुक. का बरं रे? काय गंडवलंयस तू? तुला कॉम्प्लेक्स येऊन जाईल रे. तुझ्यापेक्षा एवढं छान करतोय मी म्हणलं. बास की रे. खूपच प्रोफेशनल होते तुझं. खूपच परफेक्शन. खूपच जास्त परफेक्शन. बस. सुंदर. याला काही दुसरा शब्द नाहीच आहे. मी आहेच सुंदर.
आता सांग नेक्स्ट काय? नेक्स्ट आहे लूज पावडर. तर चिकपालट त्याच्यात नाहीये. हे नाही वापरायचंय मग. त्यानंतर हे नायकाचं कॉम्पॅक्ट आहे. कॉम्पॅक्ट वापरायचं. कसे एक्सेस जे अमाऊंट प्रोडक्ट ते डॅप करू शकता तुम्ही असं. ओ हलक्या हाताने असं ओ शिजलेल्या गॅसवर धीमी आंच पे पकाना है. पकलंय का तुझं? छान. मी नाही, नक्की तुझी ऑडियन्स पकणार आहे तुम्हाला व्हिडिओ बघून. हसू नको ना रे, रिंकल्स येतील ना रे. ओ माय गॉड. ओके. आय थिंक दिस इज इनफ. एकदम सटल झालं, एकदम सटल लुक होतं. सो इनफ आहे आय गेस. मेकअप फिक्सर म्हणजे सेटिंग स्प्रे आय गेस. सेटिंग स्प्रे ना. हा स्प्रे करायचा आणि मेक शुअर की डोळे बंद असतील त्याचे. अरे एकदा ओके दॅट्स इनफ. कूल. आणि आता त्यानंतर आय गेस आयब्रो करायला पाहिजे. तिला हे टोकच नाही आहे. थोडंच लाव. अरे आर्टिस्ट आहे ब्रो मी. थोडं हलू नको ना रे, मग त्यानंतर हे होतं रे. इतकं थोडं यार. थोडं नाही, एकदम परफेक्ट. ते ब्रश कुठं असतो? याला नाही येतो ब्रश. तिकडे वरती असेल बघ बरं त्यात. तिकडे कॅमेराकडे जास्त झाले का? नाही ना. तू बघ आता, मी नाही सांगणार काय तू. जरी जास्त झालं ना तरी ब्रशने हलक्या हाताने. कुठला व्हिडिओ बघितला रे माझा तुला हे जास्त झालेलं हलक्या हाताने करायचं? डू फॉलो पूनम नेवास्कर ब्लॉग्स. सांग बरं आता काय. पोरगा पास होतोय वाटतं. येस. प्रोफेशनल, अल्ट्रा प्रोफेशनल पॅलेट. ओ आय माय शॅडोज. गॉड. ओ पण आता कलर कुठला घ्यायचा तो नाही माहिती. कुठला घेऊ तू सांग, तुला कुठला पाहिजे? आणि आज तुझ्या चॉईस होऊ दे. ए नाही रे, एवढं नाही. तू कलर सांग प्लीज. ओके चलो पिंक. पिंक. दिस पिंक. दिस पिंक. लाईट पिंक. दिस पिंक. एक्सेस प्रोडक्ट हे मला आवडतं. करायचं. टॅप करायचे. इकडे थोडं माझ्याकडे राईट. आउटर कॉर्नर ना असं ब्लेंड करत आत जायचं. मग ते इकडनं बाहेर येते. कुठे? ह्या बाजूनं. हा मग तेच सांगते ना, इथनं असं ब्लेंड करायचं म्हणजे ज्यादा प्रोडक्ट आहे ते कॉर्नरला लागतं आणि आतमध्ये कमी. असं हा झालं इथं थोडं जास्त. मला असं वाटतं जे नकोय मला ते काय करायचं. असं वाटतंय बुक्का मारलाय मला कोणीतरी. अरे फर्स्ट टाइम आहे ब्रो. ठीक आहे, इथनं कॉटन घ्या, आपण थोडं क्लीन करूयात. ठीक आहे एवढं. अजून थोडं बस. इथे थोडं जाऊ. तिकडे दाखव ऑडियन्सला. एवढं काय वाईट नाही, छान दिसतंय. हां चलो नेक्स्ट आहे. अरे इथे लाव की खाली, तसंच आहे की सगळं. दाखव.
बास ठीक का? आहे, छान आहे, छान आहे. येस, हे ते असं असं काजळ कहना काजळ क्या चाहते हो? काजळ नको लावायचं. काजळ मी काढलंच नाही, म्हणलं तू काजळ नको लावायला. मग हे कसं डार्क करायचं थोडंसं. काय करायचं तुला? आयलाइनर म्हणायचंय का? आयलाइनर आयलाइनर या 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 तेच तर. आता माझं ऑटोग्राफ नाही, आयलाइनर लावायचं आहे, जे की खूप अवघड आहे. बोर्ड लावायचं, वर लावायचे. तू हलू नको रे. ओहो, तर लावा. हे असं लावलंय. जरा मी त्याला करेक्शन करते आणि येते परत. एक वॉर्निंग आहे तुझ्या माझ्यासाठी नाही, ऑडियन्ससाठी. डू नॉट ट्राय दिस ॲट होम. तर पुढे पुढे लिपस्टिक. ब्रो मस्करा राहिलाय तुझा लावायचा डोळ्यांचा. हे काय मग? हे आयलाइनर होतं. मस्करा काय आहे? अबे लॅशेसला लावते ना मी. हे काय ते आयलाइनर येते, वाच की त्याच्यावर काय लिहिलंय. आणि मग मस्करा नावाचं कुठं काय लिहिलंय? हे काय आहे एवढं धडधाकट लिहिलंय. काय लावायचंय? हो, कुठं आहे? वरून असं पुश करायचं की असं पुश करायचं? आधी वरनं कर. ठीक आहे, बरं एकच साईडने लावला. नेक्स्ट इज मिस क्लेअरची सॉफ्ट मॅट लिप क्रीम. हा तुझा फेवरेट शेड आहे. तुला आठवतं का कॉलेजमध्ये असताना मी हा लावायची? अच्छा, तू होती का ती? हो मी. अच्छा. आता तू गॅप भर. नाही तुला मला नाही समजत आहे आता असं कसं मूव करायचं आहे. असं आधी ते चित्र काढल्यासारखं काय रे करतो? आता हो, मला बघू. छान लावलं. Not bad. असं वाईट नाही. इकडे बघ. आता हे असं असं ते मला नाव माहित नाही, काय म्हणतात त्याला? ब्लश. ब्लश. सो पिंक हे घेऊया. हे असं असं करायचं. एक्सेस तुम्हाला माहीतच आहे आता. डार्क करायचं. असं असं जायचं की असं असं जायचं? असं कसंही जा रे. आता तू काय, तुला हवं तसं जा. वेट. आता या झाडूने सॉरी ब्रशने हायलायटर एक जस्ट टू हायलाइट अँड एनहान्स द मेकअप. सुंदर. टॅन. तर रेडी आहे मी. ऍक्च्युली मी मेकअप केला नाही आज, आदित्यनी मेकअप केलाय. सो रेडी केला आहे आदित्यनी मला. तर तुम्हाला कसा वाटतोय माझा हा मेकअप लुक? नक्की मला कमेंट सेक्शन मध्ये कळवा. डू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब टू पूनम नेवास्कर चॅनल. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू Thank सो you so मच. much. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट सेक्शन मध्ये कळवा. आणि आदित्यनी केलेला मेकअपही तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. सो बाय बाय. आमची कुठलीही शाखा नाही.